the elements whose last electron enters in n-1 d orbital or d subshell are known as d block element. So elements belonging to the group number 3 to group number 12 are the d block element. These d block elements are also referred as transition element. त्यांना ट्रान्झिशन एलिमेंट असं म्हणता येईल. फक्त लक्षात ठेवायचं आहे, ट्रान्झिशन एलिमेंट आर दोज which have incompletely filled d orbital or the partially filled d orbital in its ground state or in any of its oxidation state. या 40 एलिमेंट पैकी प्रत्येक सिरीज मधला शेवटचा एलिमेंट जर सोडला, म्हणजे पहिल्या सिरीजचा झिंक, दुसऱ्या सिरीजचा कॅडमियम, तिसऱ्या सिरीजचा मर्क्युरी आणि चौथ्या सिरीजचा अनबियम, हे 4 एलिमेंट सोडले तर बाकी सगळे एलिमेंट हे ट्रान्झिशन एलिमेंट असणार आहेत. लक्षात घ्या, झिंक, कॅडमियम, मर्क्युरी अँड अनबियम आर नॉट रिगार्डेड ॲज अ ट्रान्झिशन मेटल ड्यू टू कम्प्लिटली फिल्ड डी ऑर्बिटल. त्यांचं जे डी ऑर्बिटल आहे ते कम्प्लिटली फिल्ड आहे, त्यामुळं त्या एलिमेंटना आपण ट्रान्झिशन एलिमेंट म्हणणार नाही. दे आर बिलॉंगिंग टू द डी ब्लॉक एलिमेंट बट दे आर नॉट ट्रान्झिशन एलिमेंट. So this is the position of the D block element in the periodic table. Extreme left hand side ला दिसतोय तो S ब्लॉक आहे, एक्स्ट्रीम राईट हँड साइड ला दिसतोय तो P ब्लॉक आहे आणि त्याच्यामध्ये कॉलम नंबर 3 ते कॉलम नंबर 12 याच्यामध्ये लोकेटेड केलेले हे जे काही 40 एलिमेंट आहेत. मग त्याच्यामध्ये पहिली जी सिरीज आहे ती स्कॅन्डियम टू झिंक, त्याला फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज असं म्हटलं जातं. स्कॅन्डियम, टिटॅनियम, व्हॅनेडियम, क्रोमियम, मँगनीज, आयर्न, कोबाल्ट, निकेल, कॉपर अँड झिंक या पद्धतीनं ही पहिली ट्रान्झिशन सिरीज फ्रॉम ॲटॉमिक नंबर 21 टू ॲटॉमिक नंबर 30. दुसरी जी ट्रान्झिशन सिरीज आहे दॅट इज फ्रॉम इट्रियम टू कॅडमियम, वाय झेड आर NB MO TC RU RH PD AG and CD. From atomic number 39 to 48, that is yttrium to cadmium. Third transition series start from lanthanum, atomic number 57 and ends with mercury 80, La, HF, Ta, W, Re, Os, Ir, Pt, Au and Hg. So these are the elements. And the last fourth transition series start from actinum, atomic number 89 and ends with unbium having atomic number 112. So Ac, Rf, Db, Sg, Bh, Sh, Mt, unnium, ununium, unbium या पद्धतीने आपल्याला एलिमेंट 40 सांगता येतील. पैकी हे प्रत्येक म्हणजे 12 नंबरचा जो काही कॉलम आहे त्या 12 नंबरच्या कॉलम मधले एलिमेंट हे डी ब्लॉक आहेत, बट दे आर नॉट रेफर्ड ॲज ट्रान्झिशन एलिमेंट. जस्ट आता आपण त्याच्या बाबतीत बघितलेलं आहे. दे हॅव कम्प्लिटली फिल्ड डी ऑर्बिटल अँड देअरफॉर दे आर बिलॉंग्स टू द डी ब्लॉक एलिमेंट बट आर नॉट रेफर्ड ॲज ट्रान्झिशन एलिमेंट. आता जस्ट आपण ज्या काही सिरीज बघितल्या त्या सिरीज, फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज दॅट इज 3D सिरीज ज्याला म्हटलं जातं. इट बिलॉंगिंग टू द फोर्थ पिरियड. एलिमेंट स्कॅन्डियम 21 टू झिंक 30. Number of elements are 10. Electronic configuration is that general electronic configuration orgon 3D 1 to 10, 4s 1 to 2. Second transition series that is 4D series belongs to the fifth period. Elements yttrium 39 to cadmium 48. This series also consists of 10 elements. Electronic configuration is that is krypton 4D 1 to 10, 5s 0 to 2. Again third transition series that is also referred as the 5D series. It belonging to the sixth period. Start with lanthanum that is atomic number 57, hafnium 72 to mercury that is 80. This series also consists of 10 elements and the general electronic configuration is that xenon
5d 1 to 10 6s2, and the last series, fourth transition series, 6d series, it is belonging to the period number 7. Elements are actinium 89, rutherfordium 104 to ununbium 112. This series also contains 10 electron, and general electronic configuration of this series is radon 5f14 6d 1 to 10 7s2. तर हे जे काही मी टेबल दिलंय या टेबलच्या बाबतीमध्ये तुम्हाला प्रश्न एमसीक्यू विचारला जाऊ शकतो. फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज इज, मग इलेमेंट विचारतील किंवा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन विचारतील. ज्या काही ट्रान्झिशन सिरीज त्याच्यामध्ये असणारे इलेमेंट आणि त्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, एमसीक्यू विचारला जाऊ शकतो. सो दॅट्स ऑल. त्याच्यानंतर हे जे काही डी ब्लॉक इलेमेंट आहेत, दे हॅव सम कॉमन कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टी. सो जनरल कॅरेक्टरिस्टिक ऑफ ट्रान्झिशन इलेमेंट, पहिली महत्वाची प्रॉपर्टी, ऑल दीज इलेमेंट्स आर मेटल. हे सगळे इलेमेंट मेटॅलिक प्रॉपर्टी दाखवणार आहेत, ते मेटल्स आहेत. सेकंड वन दॅट डिफरन्शिएटिंग इलेक्ट्रॉन एंटर्स इनटू डी ऑर्बिटल ऑफ पेनल्टिमेट शेल. जे काही पेनल्टिमेट शेल आहे, दॅट इज लास्ट बट वन, त्याच्या डी ऑर्बिटल मध्ये शेवटचं इलेक्ट्रॉन एंटर करणार आहे. आणि या सगळ्यांचं जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपण दिलेलं आहे, n-1 d 1 to 10 ns 1 to 2. Then another most important property, that is they shows variable positive oxidation state. Again they shows catalytic property, generally form colored compound and complexes. They show electropositive character but less than s block element, and these are metal, and because of that they are malleable and ductile and having high density. तर ह्या ज्या काही जनरल कॅरेक्टरिस्टिक आहेत की ज्या डी ब्लॉक एलिमेंटच्या कॅरेक्टरिस्टिक म्हणून ओळखल्या जातात. नेक्स्ट टू विच जनरल ट्रेंड्स इन प्रॉपर्टीज ऑफ फर्स्ट रो इलेमेंट. जस्ट मगाशी मी सांगितलं, आपल्याला जे काही डी ब्लॉक एलिमेंट जरी 40 असले तरी आपल्याला स्टडी करायचा आहे तर फक्त फर्स्ट ट्रान्झिशन सिरीजचा फर्स्ट रोचा स्टडी करायचा आहे, फ्रॉम स्कॅन्डियम 21 टू झिंक 30, आणि त्याच्यानुसार बाकीच्या इलेमेंटच्या प्रॉपर्टीचा अंदाज आपण त्या ठिकाणी बांधायचा आहे. तर या पद्धतीनं फक्त पहिल्या सिरीजचा स्टडी असणार आहे, आणि तुम्हाला प्रश्न सुद्धा पहिल्या सिरीज वरती विचारले जातील. क्वचित एखादा दुसरा प्रश्न बाकी दुसऱ्या तिसऱ्या इलेमेंट मधल्या बाबतीत विचारला जाईल. फॉर एक्झाम्पल, मोस्ट डीनेस्ट इलेमेंट इज, डेन्सिटीचा विचार करायचा झाला तर पूर्ण डी ब्लॉक इलेमेंट मध्ये मोस्ट डीनेस्ट इलेमेंट आहे तो ऑस्मियम आहे. OS, ऑस्मियम इज द मोस्ट डीनेस्ट इलेमेंट. हायेस्ट पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट, सगळ्यात हायेस्ट पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट कोणाची आहे तर रुथेनियम आणि ऑस्मियम +8 ही पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट दाखवली जाते. तर असं क्वचित एखादा दुसरा प्रश्न वेगळा तुम्हाला तिथं बाकीच्या इलेमेंट बाबतीत जे कॅरेक्टरिस्टिक आहे तेवढंच विचारलं जाईल. मात्र मेजॉरिटी जे प्रश्न असणार आहेत ते फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज वरती असणार आहेत. तर आपण या ठिकाणी जनरल कॅरेक्टरिस्टिक किंवा जनरल ट्रेंड्स इथं बघतोय. पहिला ट्रेंड आहे मेटॅलिक कॅरेक्टर. जस्ट आता आपण सांगितलं, ऑल दीज इलेमेंट्स आर मेटल, अँड बिकॉज ऑफ दॅट मेटॅलिक प्रॉपर्टी, दॅट इज दे आर हार्ड, lustrous, malleable, ductile, and possesses high tensile strength. Again, nearly all transition metals have simple hexagonal close packed structure. जे simple hexagonal close packed structure असेल, cubic close packed structure असेल किंवा body centered cubic structure असेल त्यांच्या क्रिस्टल लॅटाईटचं, and which are the characteristic of the true metal. कारण जे काही ट्रू मेटल आहेत त्यांचं जे स्ट्रक्चर क्लोज पॅकिंग मध्ये असणार आहे, मग ते हेक्सागोनल क्लोज पॅकिंग असेल, क्युबिक क्लोज पॅकिंग असेल किंवा बॉडी सेंटर्ड क्युबिक क्लोज पॅकिंग असेल, यापैकी हे आपल्याला क्लोज पॅकिंग स्ट्रक्चर दिसून येईल. अँड दॅट इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ द ट्रू मेटल. अगेन, द मेटॅलिक कॅरेक्टर ऑफ द ट्रान्झिशन एलिमेंट मे बी अट्रिब्युटेड टू देअर लो आयोनायझेशन एन्थॅल्पी. लक्षात घ्या, मेटल्स आर इलेक्ट्रोपॉझिटिव्ह, आणि इलेक्ट्रोपॉझिटिव्ह असल्यामुळे त्यांची आयोनायझेशन एन्थॅल्पी कमी असणार आहे, आणि ऍटॉमिक साईज मोठी आहे, आयोनायझेशन एन्थॅल्पी कमी आहे.
अँड दॅट इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ मेटल. तर हे जे काही मेटॅलिक कॅरेक्टर आहे ट्रान्झिशन एलिमेंटचं, दॅट इज ड्यू टू लो आयोनायझेशन एन्थाल्पी अँड प्रेझेन्स ऑफ सेव्हरल व्हेकंट ऑर्बिटल इन देअर आउटरमोस्ट शेल. त्यांच्या आउटरमोस्ट शेलमध्ये काही व्हेकंट ऑर्बिटल असणार आहेत आणि त्यामुळं ही इलेमेंट मेटॅलिक कॅरेक्टर त्या ठिकाणी दाखवत आहेत. दिस फेवर्स द फॉर्मेशन ऑफ मेटॅलिक बॉन्ड इन देम अँड हेन्स एक्झिबिट टिपिकल मेटॅलिक प्रॉपर्टी. या इलेमेंटमध्ये मेटॅलिक बॉन्डिंग असणार आहेत, त्यामुळे टिपिकल मेटॅलिक प्रॉपर्टी त्या ठिकाणी दाखवल्या जातील. नेक्स्ट वन इज दॅट दे आर हार्ड अँड हार्डनेस ऑफ दिस इंडिकेट प्रेझेन्स ऑफ कोव्हॅलंट बॉन्ड इन देम. म्हणजे फक्त मेटॅलिक बॉन्ड आहे असं नाही, तर त्यांच्यामध्ये कोव्हॅलंट बॉन्डिंग सुद्धा आपल्याला दिसून येईल. अँड दॅट इज पॉसिबल ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन इन देम. तर लक्षात घ्या, ही इलेमेंट आहेत ते ट्रान्झिशन आहेत. अगदी आपण सुरुवातीला सांगितलंय मिडवे बिटवीन एस ब्लॉक अँड पी ब्लॉक. एस ब्लॉक आहेत ते मेटल्स आहेत, त्यांच्यामध्ये कम्प्लिटली मेटॅलिक बॉन्ड असणार आहेत, 100 असणार आहेत. जे पी ब्लॉक आहेत ते नॉन मेटल आहेत, त्यांच्यामध्ये जे बॉन्ड्स आहेत ते कोव्हॅलंट बॉन्ड असणार आहेत. पण हे जे इलेमेंट आहेत ते ट्रान्झिशन आहेत, त्यांच्याकडं मेटॅलिक बॉन्ड सुद्धा आपल्याला दिसून येतील आणि कोव्हॅलंट बॉन्ड सुद्धा दिसून येणार आहेत. आणि या दोन्ही बॉन्डचं कॉम्बिनेशन असल्यामुळं लक्षात घ्या त्यांची स्ट्रेंथ ही जास्त असणार आहे. देअर हार्डनेस ऑफ दिस मेटल इंडिकेट प्रेझेन्स ऑफ द कोव्हॅलंट बॉन्ड इन देम. हायर द नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन द ट्रान्झिशन मेटल एटम, more is the number of covalent bond formed by it and greater is the strength and hardness of the metal. लक्षात घ्या, जितकी अनपेअर्ड इलेक्ट्रॉनची संख्या जास्त असेल तो जास्तीत जास्त कोव्हॅलंट बॉन्ड तयार करेल आणि जेवढे जास्त कोव्हॅलंट बॉन्ड तयार करणार आहे तेवढी त्याची स्ट्रेंथ आणि हार्डनेस ही सुद्धा जास्त असणार आहे. आता एकूण या 40 एलिमेंट पैकी हार्ड मेटल म्हणून कुणाचा उल्लेख केला जातो तर क्रोमियम, मॉलिब्डेनम आणि टंगस्टन. सो हार्ड मेटल्स आर क्रोमियम, मॉलिब्डेनम अँड टंगस्टन. दीज आर द हार्ड मेटल. आणि नॉट व्हेरी हार्ड मेटल आहेत पण जास्त हार्ड नाही. कोणते तर झिंक आहे, कॅडमियम आहे, मर्क्युरी आहे. आपल्याला माहिती आहे झिंक मेटल हा सॉफ्ट, कॅडमियम सॉफ्ट आहे आणि मर्क्युरी तर लिक्विडच आहे. तर हे इलेमेंट मेटल आहेत बट नॉट व्हेरी हार्ड मेटल. तर हार्ड मेटल मध्ये क्रोमियम, मॉलिब्डेनम आणि टंगस्टन या 3 मूलद्रव्यांचा समावेश केला जाईल. अगेन नेक्स्ट वन इज दॅट ॲटॉमिक रॅडी. ॲटॉमिक रॅडी डिक्रीजेस फ्रॉम स्कॅन्डियम टू क्रोमियम. जे काही स्कॅन्डियम आणि क्रोमियम पर्यंत ॲटॉमिक रॅडी आपल्याला ॲप्रिसिएबली डिक्रीज झालेली दिसून येईल बिकॉज द इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज गेट इन्क्रीजेस. द ॲटॉमिक साइज ऑफ द आयर्न, कोबाल्ट अँड निकेल इज ऑलमोस्ट सेम. आयर्न, कोबाल्ट आणि निकेल यांची जी ॲटॉमिक साइज आहे ती जवळपास सारखी दिसणार आहे. अँड दॅट इज बिकॉज ऑफ द अट्रॅक्शन ड्यू टू इन्क्रीज इन न्यूक्लिअर चार्ज इज कॅन्सल्ड बाय फोर्स ऑफ रिपल्शन अँड बिकॉज ऑफ इन्क्रीज इन. तर लक्षात घ्या, आपल्याला स्कॅन्डियम टू झिंक एकाच रो मध्ये डी ऑर्बिटल मध्ये डिफरन्शिएटिंग इलेक्ट्रॉन ऍड केले जातात. लक्षात आलंय, डी ऑर्बिटल मध्ये डिफरन्शिएटिंग इलेक्ट्रॉन त्या ठिकाणी ऍड केले जातात. आणि आपण जनरली आपण बघितलंय कुठल्याही रो मध्ये लेफ्ट टू राईट जाऊन तसशी ॲटॉमिक साईज कमी कमी होत जाणार आहे. आता या डी ब्लॉक एलिमेंट मध्ये ऑब्झर्वेशन काय येत आहे तर स्कॅन्डियम टू क्रोमियम डिक्रीज झालेलं दिसतंय. ऑलमोस्ट सेम आहे. ॲटॉमिक नंबर जरी वाढला तरी त्यांच्यामध्ये शिल्डिंग इफेक्ट वाढला जातोय. लक्षात आलंय, ॲटॉमिक नंबर तर वाढतोय त्याच्याबरोबर शिल्डिंग इफेक्ट वाढतोय. सो इन्क्रीज इन न्यूक्लिअर चार्ज इज कॅन्सल्ड बाय द रिपल्शन बिकॉज ऑफ द शिल्डिंग इफेक्ट. आणि त्यामुळं त्यांच्या ॲटॉमिक साईज मध्ये फारसा बदल नाही. आयर्न, कोबाल्ट आणि निकेल. कॉपर इन साईज, कॉपर आणि झिंक हे आकाराने मोठे आहेत बिकॉज ऑफ द ग्रेटर शिल्डिंग इफेक्ट. तर लक्षात घ्या इथं काय घडणार आहे तर लेफ्ट टू राईट स्कॅन्डियम टू झिंक जात असताना ॲटॉमिक नंबर वाढतोय, न्यूक्लिअर चार्ज वाढत जाणार आहे. पण त्याच वेळी जे डिफरन्शिएटिंग इलेक्ट्रॉन आहेत ते डी ऑर्बिटल मध्ये एक एक करून वाढत जाणार आहे. जसं डिफरन्शिएटिंग इलेक्ट्रॉन डी ऑर्बिटल मध्ये वाढत जातील तसं दॅट शिल्डिंग ऑफ वन डी इलेक्ट्रॉन बाय अनदर, जे काही शिल्डिंग इफेक्ट आहे तो शिल्डिंग इफेक्ट सुद्धा वाढत जाणार आहे.
म्हणजे पहिल्यांदा न्यूक्लिअर चार्ज वेगानं वाढ, स्कॅन्डियम टू क्रोमियम ॲटॉमिक साईज कमी झाली. त्याच्यानंतर न्यूक्लिअर चार्ज इज कॅन्सल्ड बाय फोर्स ऑफ रिपल्शन बिकॉज ऑफ इन्क्रीज इन चिलिंग इफेक्ट. आयर्न, कोबाल्ट, निकेल ॲटॉमिक साईज कॉन्स्टंट राहिली, ऑलमोस्ट सेम राहिली. आणि कॉपर आणि झिंक मध्ये ॲटॉमिक साईज वाढली. याचं कारण असं आहे, शिल्डिंग इफेक्ट हा सगळ्यात जास्त असणार आहे. बिकॉज द शिल्डिंग इफेक्ट इन्क्रीजेस अँड इलेक्ट्रॉन रिपल्शन ऑल्सो गेट इन्क्रीजेस. तर लक्षात घ्या, या पद्धतीने आपण सांगता येईल स्कॅन्डियम टू क्रोमियम कमी होत जाणार आहे, आयर्न, कोबाल्ट, निकेल स्टेडी राहणार आहे, ऑलमोस्ट सेम राहणार आहे, आणि कॉपर आणि झिंक मध्ये परत ती वाढली जाणार आहे. इन जनरल द आयोनिक रॅडी डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन ऑक्सिडेशन स्टेट. जी काही आयोनिक रॅडी आहे ती आयोनिक रॅडी कमी कमी होत जाणार आहे विथ इन्क्रीज इन ऑक्सिडेशन स्टेट. आपल्याला माहिती आहे दॅट इज M+3 कॅटायन आर स्मॉलर टू दॅट ऑफ M2+ आयन बिकॉज ऑफ इन्क्रीज इन इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज. इफेक्टिव्ह न्यूक्लिअर चार्ज वाढला जातो, दॅट हायर ऑक्सिडेशन, हायर पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेटचा मेटल हा आकाराने लहान असणार आहे टू दॅट ऑफ लोअर ऑक्सिडेशन स्टेट मेटल. तर लोअर ऑक्सिडेशन स्टेट मधला जो मेटल आहे त्याचं साईज लहान असणार आहे. सो आयोनिक साईज ऑफ M3+ कॅटायन आर स्मॉलर दॅन दोज ऑफ M2+ कॅटायन ऑफ increase in effective nuclear charge. Next is that melting point and boiling point. On going across the period, the melting point first increases, attain maximum value, and then steadily get decreases with increase in atomic number. म्हणजे ऑब्झर्वेशन काय आहे की समजा आपण लेफ्ट टू राईट स्कॅन्डियम टू झिंक निघालोय, मेल्टिंग पॉइंट इन्क्रीजेस, वाढत वाढत चाललाय, इट अटेन मॅक्सिमम व्हॅल्यू, एका विशिष्ट हायर व्हॅल्यू पर्यंत जाणार आहे, and further it steadily decreases as atomic number increases. लक्षात आलंय? जस्ट मगाशी आपण एक मुद्दा बघितला होता, अनपेअर्ड इलेक्ट्रॉनची संख्या जितकी जास्त असेल तेवढं मेटलिक बॉन्डिंग आणि कोव्हॅलंट बॉन्डिंग स्ट्रॉंग असणार आहे. ग्रेटर द नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन, ग्रेटर विल बी द कोव्हॅलंट बॉन्डिंग अँड ग्रेटर विल बी द हार्डनेस अँड द स्ट्रेंथ. आपण स्कॅन्डियम टू Mn किंवा स्कॅन्डियम टू डायरेक्ट झिंक पर्यंत जात असताना D5 स्टेट पर्यंत अनपेअर्ड इलेक्ट्रॉनची संख्या वाढत जाते, आणि D5 स्टेट नंतर जे काही डिफरन्शिएटिंग इलेक्ट्रॉन आहेत ते ऍड झाल्यानंतर इलेक्ट्रॉनचं पेअरिंग होतंय, म्हणजे अनपेअर्ड इलेक्ट्रॉनची संख्या कमी होते. म्हणजे D5 स्टेट पर्यंत अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आणि D5 टू D10 पर्यंत अनपेअर्ड इलेक्ट्रॉन संख्या परत कमी कमी होत जाते. त्यामुळे मेल्टिंग पॉइंट हा मॅक्सिमम असणार आहे. लक्षात आहे, मेल्टिंग पॉइंट फर्स्ट इन्क्रीजेस अँड अटेन मॅक्सिमम व्हॅल्यू अँड देन स्टेडीली डिक्रीजेस. द रिझन तुमच्या डोळ्यासमोर आहे की अनपेअर्ड इलेक्ट्रॉन संख्या D5 स्टेट पर्यंत वाढली जाते आणि तिथून पुढे अनपेअर्ड इलेक्ट्रॉनची संख्या कमी कमी होत जाते. अँड दॅट इज द रिझन बिहाइंड मेल्टिंग पॉइंट फर्स्ट इन्क्रीजेस, अटेन मॅक्सिमम व्हॅल्यू अँड देन स्टेडीली डिक्रीजेस ॲज ॲटॉमिक नंबर इन्क्रीजेस. नेक्स्ट वन इज दॅट द मेल्टिंग पॉइंट अँड बॉइलिंग पॉइंट ऑफ द ट्रान्झिशन मेटल्स आर क्लोज पॅक्ड स्ट्रक्चर. त्यांचं जे काही क्लोज पॅक्ड स्ट्रक्चर आहे, मग HCP असेल, CCP असेल किंवा BCC असेल, यापैकी कुठलंही जे क्लोज पॅक्ड स्ट्रक्चर आहे त्याच्यामुळे त्यांचा मेल्टिंग पॉइंट आणि बॉइलिंग पॉइंट जास्त असणार आहे. इन दिस स्ट्रक्चर ट्रान्झिशन मेटल ॲटम्स आर हेल्ड टुगेदर बाय स्ट्रॉंग मेटलिक बॉन्ड. स्ट्रॉंग मेटलिक बॉन्ड त्यांच्यामध्ये असणार आहेत. द स्ट्रेंथ ऑफ मेटलिक बॉन्ड डिपेंड्स अपॉन नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. म्हणजेच अनपेअर्ड इलेक्ट्रॉनची संख्या वाढली की मेटलिक बॉन्डची स्ट्रेंथ वाढणार आहे, आणि मेटलिक बॉन्डची स्ट्रेंथ वाढली की त्याचा जो काही हार्डनेस आहे, जी स्ट्रेंथ आहे ती वाढली जाईल. ग्रेटर द नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन स्ट्रॉंगर इज द मेटलिक बॉन्डिंग. आणि शिवाय मगाशी आपण सांगितलं अनपेअर्ड इलेक्ट्रॉन वरती अजून एक कॅरेक्टर अवलंबून आहे, ते म्हणजे कोव्हॅलंट कॅरेक्टर. ग्रेटर द नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन, greater will be the tendency to form covalent bond, and as greater the tendency to form number of covalent bond, greater will be the strength. म्हणजे अनपेअर्ड इलेक्ट्रॉनची संख्या वाढली की मेटलिक बॉन्डिंग वाढलं जात आहे, कोव्हॅलंट बॉन्डिंग वाढलं जात आहे. अल्टिमेटली ग्रेटर द नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन स्ट्रॉंगर or greater will be the strength of the metal, greater is the melting point and boiling point. In particular transition series, the number of unpaired electron in n-1 d subshell increases up to middle d5 configuration. मगाशी सांगितलं मी D5 स्टेट पर्यंत अनपेअर्ड इलेक्ट्रॉन संख्या वाढते and therefore
strength of metallic bond increases and hence melting point and boiling point increases up to D5 concentration. लक्षात घ्या, हे महत्वाचं आहे. जे खाली दिलेलं आहे टंगस्टन W that is highest melting point among. पण तुम्हाला प्रश्न वेगळा असा विचारला जातो, which of the following element among the D block element having highest melting point. तर हायेस्ट मेल्टिंग पॉइंट असणारा एलिमेंट लक्षात ठेवा टंगस्टन. टंगस्टन having highest melting point among D block element. Next one is that in 3D series scandium to chromium melting point and boiling point increases up to chromium, number of unpaired electron decreases and hence chromium to copper melting point and boiling point get decreases. The next property that ionization enthalpy. The ionization enthalpy transition element lie between S block and P block. S block ची आयोनायझेशन एन्थाल्पी कमी असणार आहे, P block ची आयोनायझेशन एन्थाल्पी जास्त असणार आहे. आणि आपण पाठीमागे सांगितलंय हे इलेमेंट ट्रान्झिशन एलिमेंट दे शोज प्रॉपर्टीज मिडवे बिटवीन S block and P block and therefore their ionization enthalpy values also between ionization enthalpies of S block and P block element. Second one is that in a period ionization enthalpy increases from left to right. जसं लेफ्ट टू राईट जाल तसं आयोनायझेशन एन्थाल्पी ही वाढत जाणार आहे. बट दॅट इन्क्रीज इट नॉट रेग्युलर वन. हा जो काही वाढ आहे ती रेग्युलर नाही, इरेग्युलरली गेट. पण जनरली प्रेडिक्शन देतोय फ्रॉम लेफ्ट टू राईट अलॉंग एनी पिरियड आयोनायझेशन एन्थाल्पी गेट इन्क्रीजेस ड्यू टू डिक्रीज इन ॲटॉमिक साईज. आणि जस्ट याच्या अगोदर आपण ॲटॉमिक साईजचा मुद्दा बघितलाय, ॲटॉमिक रॅडी अभ्यासलेला आहे. स्कॅन्डियम टू क्रोमियम ॲटॉमिक साईज कमी होते, आयर्न कोबाल्ट आणि निकेल ॲटॉमिक साईज सेम राहते आणि कॉपर आणि झिंक याच्यामध्ये परत ती वाढली जाते. त्यामुळे ऑब्झर्वेशन येते ॲटॉमिक रॅडी इरेग्युलरली चेंज होते, त्यामुळे आयोनायझेशन एन्थाल्पी सुद्धा इरेग्युलर असणार आहे. लक्षात आलंय. द स्लाइट व्हेरिएशन विच ऑकर इन द व्हॅल्यू ऑफ आयोनायझेशन एन्थाल्पी आर मेनली ड्यू टू स्लाइट चेंजेस इन ॲटॉमिक रॅडी. इन व्हर्टिकल कॉलम म्हणजे उभा जो कॉलम आहे, इन व्हर्टिकल कॉलम द आयोनायझेशन एन्थाल्पी डिक्रीजेस फ्रॉम फर्स्ट मेंबर टू सेकंड मेंबर इन मोस्ट केसेस as expected, but in third member has a higher value than the second member. हे लक्षात ठेवा. आयोनायझेशन एन्थाल्पी डिक्रीजेस फ्रॉम फर्स्ट मेंबर टू सेकंड मेंबर म्हणजे स्कॅन्डियम आणि इट्रियम. स्कॅन्डियम पेक्षा कमी आयोनायझेशन एन्थाल्पी इट्रियमची असणार आहे. स्कॅन्डियमची आयोनायझेशन एन्थाल्पी जास्त असणार आहे इट्रियम पेक्षा, किंवा इट्रियमची आयोनायझेशन एन्थाल्पी स्कॅन्डियम पेक्षा कमी असणार आहे. लक्षात आलं. फर्स्ट मेंबरची आयोनायझेशन एन्थाल्पी ही जास्त असणार आहे सेकंड मेंबर पेक्षा. ऍज वी गो टुवर्ड द बॉटम आयोनायझेशन एन्थाल्पी गेट डिक्रीजेस. सो आयोनायझेशन एन्थाल्पी डिक्रीजेस फ्रॉम फर्स्ट मेंबर टू सेकंड मेंबर इन मोस्ट केसेस ऍज एक्सपेक्टेड. बट थर्ड मेंबर जो तिसरा मेंबर आहे, थर्ड मेंबर हॅज हायर व्हॅल्यू. जो तिसरा मेंबर आहे त्याची व्हॅल्यू जास्त आहे. म्हणजे इट्रियम पेक्षा जास्त कुणाची? लॅन्थनम पेक्षा जास्त आहे लॅन्थनमची. दिस इज ड्यू टू लॅन्थनॉइड कॉन्ट्रॅक्शन. लॅन्थनॉइड मध्ये आपल्याला दिसून येईल लॅन्थनॉइड कॉन्ट्रॅक्शन दिसून येणार आहे, जे आपण ए ब्लॉक एलिमेंट मध्ये स्टडी करणार आहे किंवा आपण ते केलेलं आहे. हे मात्र महत्वाचं आहे. पहिल्या आणि दुसऱ्या एलिमेंट मध्ये आयोनायझेशन एन्थाल्पी कमी होणार आहे, मात्र तिसऱ्या एलिमेंटची आयोनायझेशन एन्थाल्पी दुसऱ्या एलिमेंट पेक्षा जास्त असणार आहे. त्याला रिझन एकच, लॅन्थनॉइड कॉन्ट्रॅक्शन. अगेन atomic radii are nearly same, but atomic number increases by 32 unit. Hence, outer electrons are held highly, such as values of ionization enthalpy are very high. म्हणजे तिसऱ्या एलिमेंटच्या आयोनायझेशन एन्थाल्पी का जास्त आहे? तर ॲटॉमिक नंबर वाढतोय, पण जे डिफरन्शिएटिंग इलेक्ट्रॉन जे ऍड केले जात आहेत ते एफ ऑर्बिटल मध्ये ऍड केले जात आहेत आणि त्यामुळं शिल्डिंग इफेक्ट एफ ऑर्बिटलचं कमी आहे. त्यामुळं न्यूक्लिअर चार्ज हा प्रचंड वाढतोय आणि त्यामुळे आयोनायझेशन एन्थाल्पी सुद्धा त्या ठिकाणी वाढली जाते. नेक्स्ट इज दॅट ऑक्सिडेशन स्टेट. इन ट्रान्झिशन मेटल ns ऑर्बिटल and n-1 d ऑर्बिटल हॅज नियरली सेम एनर्जी. लक्षात घ्या, ऑक्सिडेशन स्टेट का दाखवली जाते? तर बिकॉज ऑफ लॉस ऑर गेन ऑफ इलेक्ट्रॉन. जर इलेक्ट्रॉन लॉस केले जात असतील
तर पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट दाखवली जाणार आहे. इलेक्ट्रॉन गेन केले जात असतील तर निगेटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट दाखवली जाणार आहे. आपण अगोदरच प्रेडिक्ट केलंय की हे ट्रान्झिशन मेटल्स आहेत आणि मेटल्स आर इलेक्ट्रो पॉझिटिव्ह इन नेचर बिकॉज ऑफ लो आयोनायझेशन एन्थाल्पी. यांची आयोनायझेशन एन्थाल्पी कमी आहे, त्यामुळे हे इलेक्ट्रो पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे हे पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट दाखवत आहेत. आता ही जी इलेमेंट आहेत दे शोज व्हेरिएबल पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट that is because of ns orbital and n-1 d orbital have nearly same energy and therefore electron from these levels are available for chemical bonding. म्हणजे केमिकल बॉन्डिंग मध्ये ns मधले आणि n-1 d ऑर्बिटल मधले दोन्ही मधले इलेक्ट्रॉन केमिकल बॉन्डिंग मध्ये वापरले जाऊ शकतात आणि त्यामुळे ही इलेमेंट व्हेरिएबल पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट त्या ठिकाणी दाखवत आहे. द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ दीज एलिमेंट डिपेंड्स अपॉन. आता तिथं तुम्ही ऑक्सिडेशन स्टेट आहेत त्या ज्या सांगायच्या आहेत त्या ज्या काय असतील त्याचे एक्सप्लेनेशन आपण या 3 मुद्द्यामधून देणार आहे. पहिला मुद्दा असेल नंबर ऑफ ns अँड n-1 d इलेक्ट्रॉन. त्या इलेमेंटच्या ns मध्ये आणि n-1 d मध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत त्याच्यानुसार आपण ऑक्सिडेशन स्टेट त्या ठिकाणी सांगणार आहे. नेक्स्ट वन इज दॅट मॅक्सिमम ऑक्सिडेशन स्टेट इज इक्वल टू द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन मिनिमम ऑक्सिडेशन स्टेट इज ड्यू टू the number of electron in ns orbital, that is 4s orbital. त्याचे ns ऑर्बिटल मध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत आपल्याला तर माहिती आहे. ns ऑर्बिटल मध्ये 2 इलेक्ट्रॉन असतात, त्यामुळे मिनिमम ऑक्सिडेशन स्टेट आहे ती +2 असणार आहे एक्सेप्ट कॉपर, क्रोमियम, सिल्वर अँड मर्क्युरी. कॉपर, क्रोमियम, सिल्वर आणि मर्क्युरी यांच्यामध्ये +1 ऑक्सिडेशन स्टेट दाखवले जाते टू अकॉर्डिंग टू रूल ऑफ एक्स्ट्रा स्टॅबिलिटी टू अटेन मॅक्सिमम स्टॅबिलिटी. मॅक्सिमम स्टॅबिलिटी मिळवण्यासाठी काय केलं जातं तिथं वन ऑफ द इलेक्ट्रॉन इज प्रमोटेड. एक इलेक्ट्रॉन प्रमोट केला जातोय आणि त्यामुळे या इलेमेंटच्या बाबतीमध्ये जे काही ns ऑर्बिटल आहे त्याच्यामध्ये एक इलेक्ट्रॉन तुम्हाला दिसून येईल. लक्षात आलं, डी ऑर्बिटल कम्प्लिटली फिल्ड करण्यासाठी ns मधला एक इलेक्ट्रॉन इकडं n-1 d मध्ये शिफ्ट केला जातोय. n-1 d कम्प्लिटली फिल्ड केलं जातंय आणि ns मध्ये एकच इलेक्ट्रॉन राहतोय, त्यामुळे हे इलेक्ट्रॉन हे इलेमेंट +1 ऑक्सिडेशन स्टेट दाखवत आहेत. सो मिनिमम ऑक्सिडेशन स्टेट इज इक्वल टू नंबर ऑफ इलेक्ट्रॉन इन 4s ऑर्बिटल that is +2 except for chromium, copper, silver and mercury they have +1 oxidation state. Next, maximum oxidation state is equal to the number of electron from n-1 d orbital and ns. मॅक्सिमम ऑक्सिडेशन स्टेट या दोन्ही वरती अवलंबून असणार आहे. n-1 d ऑर्बिटल मध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत आणि ns मध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत. लक्षात आलं, या दोन्हीवरून त्याची मॅक्सिमम ऑक्सिडेशन स्टेट ठरली जाते. ईच ऑफ दीज एलिमेंट इन ग्रुप 2nd B and 7th B can show maximum oxidation state. Its group number. एक्झाम्पल मॅंगनीज असेल दॅट इज ग्रुप 7th B. आता 7th B हे जुनं नाव आहे, आपण त्याला 3rd, 4th, 5th, 6th अँड 7th जो काही 7th कॉलम आहे तो 7th कॉलम की ज्याच्यामध्ये +7 ऑक्सिडेशन स्टेट दाखवलं जाते दॅट इज मॅक्सिमम. तर फर्स्ट ट्रान्झिशन सिरीज मध्ये मॅक्सिमम ऑक्सिडेशन स्टेट दाखवणारा इलेमेंट आहे मॅंगनीज आणि पूर्ण डी ब्लॉक एलिमेंट मध्ये मॅक्सिमम ऑक्सिडेशन स्टेट ही +8 आहे शोन बाय रुथेनियम अँड ऑस्मियम. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट वन इज दॅट कलर. द कंपाऊंड्स ऑफ द ट्रान्झिशन मेटल आर कलर्ड इन सॉलिड स्टेट as well as in aqueous solution and color of the transition metal salt is due to, आपण बघितलंय that color is due to two phenomenon. One of them is that dd transition and another is that charge transfer transition. दोन फेनॉमेनॉन मुळे कलर असणार आहे. पहिला कलर आपण पहिलं फेनॉमेनॉन आहे तो डीडी ट्रान्झिशन. मग त्याच्यामध्ये जे काही पार्शियली फिल्ड डी ऑर्बिटल आहे त्या पार्शियली फिल्ड डी ऑर्बिटलचं स्प्लिटिंग आपल्याला होतं आणि त्याच्यामध्ये लोअर एनर्जी डी ऑर्बिटल मधून हायर एनर्जी डी ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉनचं एक्सायटेशन होत आहे. एक्सायटेशन होत असताना व्हिजिबल रिजन मधली लाईट ऍब्सॉर्ब केली जाईल आणि परत तो इलेक्ट्रॉन ग्राउंड स्टेटला येत असताना जे ऍब्सॉर्ब लाईट आहे ती ट्रान्समिट केली जाईल इन द फॉर्म ऑफ कॉम्प्लिमेंटरी कलर्ड वेवलेंथ टू दॅट ऑफ ऍब्सॉर्ब लाईट. हा जो फेनॉमेनॉन आहे लोअर एनर्जी डी ऑर्बिटल मधला इलेक्ट्रॉन हायर एनर्जी डी ऑर्बिटल मध्ये जाणं आणि परत तो त्याच्या ग्राउंड स्टेटला येणं
लक्षात आलंय. लोअर टू हायर जात असताना एनर्जी ऍब्सॉर्ब करणार आहे व्हिजिबल रिजन स्पेक्ट्रा मधली, आणि परत तो ग्राउंड स्टेटला येत असताना ऍब्सॉर्ब केलेली जी एनर्जी आहे तो ट्रान्समिट करणार आहे, रिफ्लेक्ट करणार आहे. अँड कलर ऑफ द ट्रान्समिटेड लाईट इज द कॉम्प्लिमेंटरी कलर टू दॅट ऑफ ऍब्सॉर्ब लाईट. आणि जे काही कलरेशन आपल्याला तिथे दिसून येईल. दुसरा एक फेनॉमेनॉन आहे चार्ज ट्रान्सफर ट्रान्झिशन. आता हे कुणामध्ये दिसून येईल? जे कॉम्प्लेक्सेस आहेत, लक्षात घ्या, या डी ब्लॉक एलिमेंटचे जे कॉम्प्लेक्सेस आहेत त्या कॉम्प्लेक्सेस मध्ये चार्ज ट्रान्सफर ट्रान्झिशन घडतं. जो लिगॅन्ड आहे त्या लिगॅन्ड कडून सेंट्रल मेटल कडे चार्जचं ट्रान्झिशन घडतं. इलेक्ट्रॉन्स आर ट्रान्सफर्ड फ्रॉम लिगॅन्ड टू द मेटल. लिगॅन्ड पासून मेटल कडे इलेक्ट्रॉनचं ट्रान्झिशन घडतं आणि परत हे ट्रान्झिशन घडत असताना लाईट ऍब्सॉर्ब केली जाईल आणि परत तो इलेक्ट्रॉन मूळच्या ठिकाणी जात असताना परत एनर्जी इमिट केली जाईल. याला चार्ज ट्रान्सफर ट्रान्झिशन असं म्हटलं जातं. तर दोन फेनॉमेनॉन तुम्हाला लक्षात ठेवायचे, डीडी ट्रान्झिशन अँड चार्ज ट्रान्सफर ट्रान्झिशन. डीडी ट्रान्झिशन हे सिंपल कंपाऊंड मध्ये तुम्हाला दिसून येईल डी ब्लॉक एलिमेंटच्या, आणि जे काही चार्ज ट्रान्सफर ट्रान्झिशन आहे जे कॉम्प्लिमेंटरी कलर पेअर आहे, व्हायलेटच्या पुढे आहे तो येलो, रेडच्या पुढे आहे तो ग्रीन, ब्लूच्या पुढे आहे तो ऑरेंज. तर या कॉम्प्लिमेंटरी कलर पेअर्स आहेत आणि व्हायलेट कलर ऍब्सॉर्ब केली असेल तर येलो कलर ट्रान्समिट केली जाईल, किंवा येलो कलर ऍब्सॉर्ब केली असेल तर व्हायलेट कलर ट्रान्समिट केली जाईल. अँड कलर ऑफ दॅट कॉम्प्लेक्स ऑर दॅट कंपाऊंड डिपेंड अपॉन द कलर ऑफ द ट्रान्समिटेड लाईट. लक्षात घ्या. तर कॉम्प्लिमेंटरी कलर कॅन बी इझिली आयडेंटिफाईड विथ द हेल्प ऑफ दिस डायग्राम. So if red color is absorbed, then transmitted color is green. Next one is that catalytic property. सगळ्यात महत्वाचं अजून एक या डी ब्लॉक एलिमेंटचं कॅरेक्टरिस्टिक म्हणजे कॅटालायटिक प्रॉपर्टी. वी नो दॅट नंबर ऑफ ट्रान्झिशन एलिमेंट अँड देअर कॉम्प्लेक्सेस आर युज्ड ॲज अ कॅटलिस्ट ड्युरिंग केमिकल रिएक्शन. अँड दिस कॅटालिटिक प्रॉपर्टी इज ड्यू टू. कॅटालायटिक प्रॉपर्टी कुणामुळे असणार आहे तर दोन प्रॉपर्टीमुळे. ट्रान्झिशन मेटल्स ह्या व्हेरिएबल पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट दाखवत आहेत. अँड अगेन अनदर इज दॅट दे प्रोव्हाइड लार्जर सरफेस एरिया. तर जास्तीत जास्त ऑक्सिडेशन स्टेट प्रोव्हाइड केल्यामुळं, व्हेरिएबल पॉझिटिव्ह ऑक्सिडेशन स्टेट दाखवल्यामुळं हे इलेमेंट कॅटालायटिक प्रॉपर्टी दाखवत आहेत. शिवाय जे काही लार्जर सरफेस एरिया, ग्रेटर द सरफेस एरिया ग्रेटर विल बी द ऍडसॉर्प्शन. आणि आपण माहित आहे की कॅटालायटिक प्रॉपर्टी जे हेट्रोजिनस कॅटालायसिस आहे त्याच्यामध्ये जो फेनॉमेनॉन वापरला जातोय तो ऍडसॉर्प्शन अँड दॅट इज सरफेस फेनॉमेनॉन. तर या पद्धतीनं या दोन घटकांमुळे हे डी ब्लॉक एलिमेंट कॅटालायटिक प्रॉपर्टी दाखवत आहेत. काही कॉमन प्रोसेस आहेत की ज्याच्यामध्ये या ट्रान्झिशन मेटलचा किंवा त्यांच्या कंपाऊंडचा किंवा त्यांच्या कॉम्प्लेक्सचा वापर आपण कॅटलिस्ट म्हणून करतोय. MnO2 चा वापर डिकम्पोजिशन ऑफ पोटॅशियम क्लोरेट टू O2 याच्यासाठी करतोय. निकेलचा वापर आपण हायड्रोजनेशन ऑफ ऑइल्स अँड फॅट मध्ये करतोय. व्हॅनेडियम पेंटॉक्साइड मॅन्युफॅक्चर ऑफ H2SO4 बाय कॉन्टॅक्ट प्रोसेस. आयर्नचा वापर हेबर प्रोसेस मध्ये आपण केलेला आहे, बरोबर आहे. त्याच्याबरोबर मॉलिब्डेनम हा प्रमोटर म्हणून आपण त्या ठिकाणी वापरलाय. टिटॅनियम टेट्राक्लोराइड TiCl4 की ज्याला झिगलर नट्टा असं म्हणलं जातं. इट इज युज्ड इन द मॅन्युफॅक्चर ऑफ पॉलिथिन. पॉलिथिनच्या मॅन्युफॅक्चर मध्ये इथिनचं पॉलिमरायझेशन करून पॉलिथिन तयार करतोय. त्याच्यामध्ये झिगलर नट्टा म्हणजे टिटॅनियम टेट्राक्लोराइड हा कॅटलिस्ट म्हणून वापरला जातोय. प्लॅटिनम मॅन्युफॅक्चर ऑफ H2SO4 बाय कॉन्टॅक्ट प्रोसेस. पॅलेडियम हायड्रोजनेशन ऑफ ऑइल दॅट इज कॉपर क्लोराइड. इट इज युज्ड इन द मॅन्युफॅक्चर ऑफ द क्लोरीन. सो these are the list of the catalyst and another is that uses of the catalyst in various processes. तर यापैकी तुम्हाला एखादं एक्झाम्पल विचारलं जाऊ शकतं. पैकी आतापर्यंत विचारला गेलेला जो आहे तो व्हॅनेडियम पेंटॉक्साइड, झिगलर नट्टा, MnO2 याबद्दलचे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारले गेलेले आहेत. किंवा हेबर प्रोसेस मधला कॅटलिस्ट आणि प्रमोटर कोणता या पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले गेलेले आहेत. So that all about the catalytic property. Next one is that magnetic property. आपल्याला माहित आहे की पाठीमाग आपण सॉलिड स्टेट मध्ये आपण अभ्यास केलाय. पदार्थ जो काही सॉलिड स्टेट मध्ये, काही पदार्थ डायमॅग्नेटिक आहेत, काही मॅग्नेटिक पदार्थ पॅरामॅग्नेटिक आहेत, काही पदार्थ फेरोमॅग्नेटिक आहेत. अँड मॅग्नेटिक प्रॉपर्टी इज ड्यू टू प्रेझेन्स ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. ग्रेटर द नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन ग्रेटर विल बी द मॅग्नेटिक कॅरेक्टर. मग त्याच्यामध्ये आपण शिकलं डायमॅग्नेटिक substances do not contain any
अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. सगळे जे काही इलेक्ट्रॉन असणार आहेत ते पेअर्ड इलेक्ट्रॉन असणार आहेत. दे डू नॉट कंटेन एनी अनपेअर्ड इलेक्ट्रॉन, सो दे आर रिपेल्ड बाय मॅग्नेटिक फील्ड. मॅग्नेटिक फील्ड मध्ये ते रिपेल केले जात आहेत, त्यांना आपण डायमॅग्नेटिक म्हणतोय. द इलेमेंट्स विच हॅव्हिंग लेस नंबर ऑफ वन or more unpaired electron, they are paramagnetic in nature and they are attracted in the magnetic field. They are referred as paramagnetic. And the metal which contain greater and greater number of unpaired electron, they are strongly attracted in magnetic field and they are referred as ferromagnetic. तर लक्षात घ्या, हे जे काही ट्रान्झिशन एलिमेंट्स आहेत, they show the magnetic character and magnetic property also depends upon number of unpaired electron. So due to presence of unpaired electron in n-1 d orbital, most of the transition metal ions and their compounds are paramagnetic. They are attracted by magnetic field. As the number of unpaired electron increases from 1 to 5, the paramagnetic character increases. Those transition metal which have paired electron are diamagnetic. They are repelled by magnetic field. ज्यांच्याकडे पेअर्ड इलेक्ट्रॉन आहेत ते मॅग्नेटिक फील्ड मध्ये रिपेल केले जात आहेत, त्यांना डायमॅग्नेटिक सबस्टन्सेस असं म्हणणार आहे आपण. द सबस्टन्सेस विच आर व्हेरी स्ट्रॉंगली अट्रॅक्टेड बाय अप्लाइड मॅग्नेटिक फील्ड, वी नो दॅट these compounds are referred as ferromagnetic substances. And the examples of the cobalt nickel magnetic movement is calculated from spin only formula. या फॉर्म्युल्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जातो. द स्पिन ओनली फॉर्म्युला इज, तर स्पिन ओनली formula for the calculation of the magnetic movement, that is mu is equal to जी magnetic movement आहे mu, त्याचं कॅल्क्युलेशन करणार आहे mu equal to under root of n into bracket n plus 2 bm. bm stand for Bohr magneton. Bohr magneton is the unit of magnetic movement. फॉर्म्युला हा लक्षात ठेवायचा आहे. mu equal to under root of n into bracket n plus 2, where n is the number of unpaired electron. जर n ची संख्या जास्त असेल तर म्यू ची किंमत जास्त येणार आहे, आणि जेवढा म्यू जास्त असेल, मॅग्नेटिक मुवमेंट जास्त आहे, तेवढी मॅग्नेटिक प्रॉपर्टी सुद्धा जास्त असणार आहे. अँड दॅट मॅग्नेटिक मुवमेंट मेजर्ड इन द युनिट भोर मॅग्नेटॉन. तर हा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. याला म्हणलं जातं स्पिन ओनली फॉर्म्युला. स्पिन ओनली फॉर्म्युला, दॅट इज म्यू इक्वल टू अंडर रूट n इंटू ब्रॅकेट n प्लस 2 भोर मॅग्नेटॉन, वेअर n इज द नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन. तर या पद्धतीने आपल्याला मॅग्नेटिक प्रॉपर्टी सांगता येईल. या जे काही ट्रान्झिशन एलिमेंट आहेत त्यांचं एक अलॉय आहे की ज्याला अल्निको संमिश्र असं म्हणलं जातं. अल्निको अलॉय, दॅट इज द अलॉय ऑफ अल्युमिनियम, निकेल, कोबाल्ट अँड रेस्ट ऑफ द आयर्न विच इज युज्ड टू मेक परमनंट मॅग्नेट. आज मार्केटमध्ये जे परमनंट मॅग्नेट आहेत ते अल्निको संमिश्रापासून तयार केले जात आहेत. त्याच्यामध्ये अल्युमिनियम आहे, निकेल आहे, कोबाल्ट आहे, आणि राहिलेलं जे काही पर्सेंटेज आहे ते आयर्न असणार आहे. तर या पद्धतीने अल्युमिनियम 12% आहे, निकेल 20% आहे, कोबाल्ट 50% आहे, आणि जो काही रेस्ट असेल दॅट इज आयर्न. सो दॅट इज द परमनंट मॅग्नेट. अगेन फॉर्मेशन ऑफ इंटरसिसियल कंपाऊंड. हे जे काही इलेमेंट्स आहेत दे हॅव अनदर प्रॉपर्टी, दॅट इज फॉर्मेशन ऑफ इंटरसिसियल कंपाऊंड. इंटरसिसियल कंपाऊंड तयार करण्याची टेंडन्सी आहे. इंटरसिसियल कंपाऊंड आर दोज which are formed when small non-metallic atoms like hydrogen, boron, carbon, nitrogen etc. occupy interstitial site of the compound. आपण हे इंटरसिसियल डिफेक्ट मध्ये आपण हे स्टडी केलंय. जे स्मॉल नॉन मेटॅलिक atoms आहेत they occupy interstitial site in the crystal lattice, and because of that they are referred as interstitial compound. They have higher melting point than those of pure metal and they are very hard. They retain conductivity of parent metal. They are chemically inert. केमिकल रिएक्टिव्हिटी कमी होते, मात्र कंडक्टिव्हिटी जी आहे जी जशी आहे तशी पेरेंट मेटल प्रमाणे असणार आहे. तर दॅट्स ऑल अबाउट इंटरसिसियल कंपाऊंड. नाउ लास्ट प्रॉपर्टी दॅट alloy tendency, alloy formation tendency. An alloy is the mixture of two or more metal. Alloy म्हणजे काय असेल? That is the homogeneous mixture of two or more solid. That is referred as alloy, particularly metal, in which atoms of one metal are distributed into another, and because of the similar radii and similar other properties, these transition metal atom can be easily substituted by other metals in their lattice.
म्हणजे एक मेटल दुसऱ्या मेटल मधला इझिली रिप्लेस करू शकतोय. मग त्याची दोन महत्वाची कारण आहेत, एक सिमिलर रॅडिक आणि दुसरं सिमिलर प्रॉपर्टीज. सो वन मेटल ॲटम रिप्लेस्ड बाय अनदर मेटल ॲटम इन दॅट क्रिस्टल लॅटाइज अँड इट प्रोड्युसेस डिफेक्ट. दॅट इज नथिंग बट द डिफेक्ट आपण म्हणू शकतोय, किंवा तो जो काही असेल डिफेक्ट दॅट इज अलॉय. तर अलॉय फॉर्मेशन होतं. क्रोमियम, व्हॅनेडियम, टंगस्टन, मॉलिब्डेनम, मॅंगनीज एटसेट्रा आर युज्ड विथ आयर्न टू फॉर्म व्हरायटी ऑफ स्टील अँड स्टेनलेस स्टील. तर या पद्धतीनं अलॉय फॉर्मेशन टेंडन्सी आपल्याला इथं दिसून येईल. देन प्रिपरेशन ऑफ K2Cr2O7 फ्रॉम KMnO4. K2Cr2O7 आणि KMnO4 या दोन्हीचं प्रिपरेशन आपल्याला स्टडी करायचं आहे. मग त्याच्यामध्ये मॅन्युफॅक्चर ऑफ पहिला पोटॅशियम डायक्रोमेट फ्रॉम कार्बोनेट ओर. जे काही कार्बोनेट ओर आहे त्याच्यापासून पोटॅशियम डायक्रोमेट आपण त्या ठिकाणी तयार करणार आहे. द क्रोमाइट ओर, सॉरी कार्बोनेट ओर नाही, तिथं क्रोमाइट ओर करा. द क्रोमाइट ओर इज फ्युज्ड विथ सोडियम कार्बोनेट और पोटॅशियम कार्बोनेट इन प्रेझेन्स ऑफ एअर. जी काही क्रोमाइट ओर आहे ती क्रोमाइट ओर सोडियम कार्बोनेट किंवा पोटॅशियम कार्बोनेट बरोबर ती फ्यूज करायची आहे टू गेट क्रोमेट. तुम्हाला क्रोमेट मिळेल. दिस सोडियम क्रोमेट इज ऍसिडिफाइड विथ H2SO4 टू गेट सोडियम डायक्रोमेट and the solution of sodium dichromate is allowed to treated with KCl. Then it gives orange colored crystals of potassium dichromate. ज्या काही रिएक्शन आहेत त्या रिएक्शन या पद्धतीने आहेत. क्रोमाइट ओरचं फ्युजन आपण सोडियम कार्बोनेट किंवा पोटॅशियम कार्बोनेट बरोबर करा. येलो कलरचा सोडियम क्रोमेट मिळेल. तो येलो कलरचा सोडियम क्रोमेट त्याचं ऍसिडिफिकेशन करा, तुम्हाला सोडियम डायक्रोमेट मिळेल. आणि त्या सोडियम डायक्रोमेटचं रिएक्शन KCl बरोबर करा. मेटल मेटल आयन डिस्प्लेसमेंट त्या ठिकाणी घडणार आहे, लक्षात आलं. आणि आपल्याला जे मिळणार आहे तो सोडियम डायक्रोमेटचं रूपांतर पोटॅशियम डायक्रोमेट मध्ये झालेलं दिसून येईल. तर या पद्धतीनं हे प्रिपरेशन आहे पोटॅशियम डायक्रोमेटच्या बाबतीमध्ये. फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ K2Cr2O7. पोटॅशियम डायक्रोमेटच्या फिजिकल प्रॉपर्टी. मग त्याच्यामध्ये K2Cr2O7 इन ऑरेंज रेड क्रिस्टलाइन कंपाऊंड. इट इज सोल्युबल इन वॉटर अँड इट्स मेल्टिंग पॉइंट इज 398 डिग्री सेंटीग्रेड. प्रिपरेशन ऑफ KMnO4. KMnO4 चं प्रिपरेशन आपल्याला सांगता येईल दॅट MnO2 इज फ्युज्ड विथ KOH. MnO2 चं प्रिपरेशन मॅंगनीज डायऑक्साइड पासून केलं जातं. दॅट मॅंगनीज डायऑक्साइड ऑन फ्युजन विथ KOH इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिडायझिंग एजंट लाईक पोटॅशियम नायट्रेट टू प्रोड्यूस पोटॅशियम मॅंगनेट. तर पोटॅशियम मॅंगनेट हा पदार्थ तयार होईल. So MnO2 on fusion with KOH in presence of KNO3, it first produces potassium manganate, and this fused mass is extracted with water. The solution is now treated with current of CO2. Then K2MnO4 disproportionate to KMnO4. तर K2MnO4 म्हणजे पोटॅशियम पर मॅंगनेटची रिएक्शन CO2 बरोबर होईल. डिस्प्रपोर्शनेशन रिएक्शन त्या ठिकाणी घडणार आहे आणि आपल्याला मिळणार आहे KMnO4 पोटॅशियम पर मॅंगनेट MnO2 and K2CO3. तर या पद्धतीनं प्रिपरेशन ऑफ KMnO4. तर लक्षात घ्या K2Cr2O7 prepared from chromite ore while KMnO4 prepared from MnO2. Next one is that properties of KMnO4. So KMnO4 is a dark purple colored crystalline solid. डार्क आपण बघितलंय डार्क जांभळ्या रंगाचे हे क्रिस्टल असतात. दे आर आयसोमॉर्फस विथ पोटॅशियम पर क्लोराइड. KClO4 बरोबर ते दाखवत आहेत. अगेन आयसोमॉर्फिझम म्हणजे आपण बघितलंय ते ऍटॉमिक रेशो बरोबर. ऍटॉमिक रेशो ऍज वेल रेशो सारखा आहे, क्रिस्टल स्ट्रक्चर सारखं असेल तर त्यांना आपण आयसोमॉर्फिझम असं म्हणतोय. तर KClO4 आणि KMnO4 यांचा ऍटॉमिक स्ट्रक्चर आणि क्रिस्टल स्ट्रक्चर सारखा आहे. सो दे आर आयसो. अगेन दे आर फेअरली. तर पाण्यामधली त्यांची सोल्युबिलिटी जी आहे ती या पद्धतीने दे आर फेअरली सोल्युबल इन वॉटर. नेक्स्ट इज दॅट F ब्लॉक एलिमेंट. आता हे जे काही A ब्लॉक एलिमेंट आहेत देअर लास्ट इलेक्ट्रॉन एंटर्स इन डिफरन्शिएटिंग. सो डिफरन्शिएटिंग इलेक्ट्रॉन एंटर्स इन N-2 F ऑर्बिटल. दॅट इज ऑल्सो अँटी पेनल्टिमेट F सबशेल मध्ये लास्ट इलेक्ट्रॉन एंटर करणार आहे. So the definition of the F block element can be given by two ways: the elements in which electron enters or differentiating electron enters in the F
We can also define them as the elements whose last electrons are incomplete and difference in n minus f orbital. n minus 2 f orbital तर त्यांना आपण a block element म्हणतोय. Position of the a block element in the periodic table. These a block element are belongs to the third column. तिसऱ्या कॉलम मध्ये 6वा आणि 7वा जो पिरियड आहे त्याच्यामध्ये हे इलेमेंट येणार आहेत. फॉर द सेक ऑफ कन्व्हिनियन्स दे आर प्लेस्ड ऍट द बॉटम ऑफ द पिरियडिक टेबल. आपल्या सोयीसाठी आपण पिरियडिक टेबलच्या बॉटमना त्यांना सेपरेट आपण प्लेसमेंट दिले गेलेले आहे. जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ दीज एलिमेंट दॅट इज n-2 f1 to 14 n-1 d10 ns2. तर या पद्धतीने त्यांचं जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपल्याला पूर्ण ए ब्लॉक इलेमेंटचे देता येईल. इनर ट्रान्झिशन सिरीज, मग ही जी काही इलेमेंट आहेत त्यांना इनर ट्रान्झिशन सिरीज असं म्हटलं जात आहे, कारण थर्ड कॉलम आहे तो ट्रान्झिशन सिरीजचा येतोय. आणि या थर्ड कॉलम मधला 6वा पिरियड आणि 7वा पिरियड, 6व्या पिरियड मध्ये इलेमेंट आहे तो लॅन्थनम आणि 7व्या पिरियड मध्ये इलेमेंट आहे तो ऍक्टिनम. तर लॅन्थनमच्या जागी 14 इलेमेंट आहेत आणि ऍक्टिनमच्या जागी 14 इलेमेंट आहेत. आणि हे जे काही 14 इलेमेंट आहेत दे फॉलो द लॅन्थनम. लॅन्थनम सारखे गुणधर्म दाखवत आहेत म्हणून त्यांना आपण लॅन्थोनाइड म्हणणार आहे. आणि जे ऍक्टिनम सारखे गुणधर्म दाखवत आहेत त्यांना ऍक्टिनॉइड्स असं म्हणणार आहे. तर या पद्धतीनं पहिली जी सिरीज आहे फर्स्ट ट्रान्झिशन इनर ट्रान्झिशन जी सिरीज आहे त्याला म्हटलं जातं लॅन्थोनाइड सिरीज. NDPM SM EU GDT. atomic number 58 सीरियम पासून लुटेस ट्रान्झिशन सिरीज आहे ज्यांना आपण 3 इनर ट्रान्झिशन सिरीज, सेकंड इनर ट्रान्झिशन सिरीज त्याला ऍक्टिनाइड सिरीज असं म्हटलं जातं. फ्रॉम थोरियम स्क्रीन दिसते का सगळ्यांना? ओके. तर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ द लॅन्थोनाइड दॅट इज झेनॉन 4f1 to 14 5d 0 to 1 6s2. देन इम्पॉर्टंट फीचर्स ऑफ द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. काही महत्वाचे फीचर्स आपल्याला इथं समजून घ्यायचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनच्या बाबतीमध्ये. त्यापैकी पहिलं फीचर आहे लॅन्थनम डू नॉट हॅव एनी 4f इलेक्ट्रॉन. लॅन्थनम लक्षात घ्या त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं 4f इलेक्ट्रॉन नाहीत, कारण 4f इलेक्ट्रॉन कुठून सक्सेसिव्हली फिल केले जात आहेत तर सेरियम टू लुटेशियम त्यांच्या 4f ऑर्बिटल मध्ये 1 to 14 इलेक्ट्रॉन ऍड केले जात आहेत. लॅन्थनम मध्ये 4f इलेक्ट्रॉन नाहीत. नेक्स्ट इनकमिंग इलेक्ट्रॉन आफ्टर लॅन्थनम डज नॉट एंटर इन 5d सबशेल बट एंटर्स इन 4f सबशेल. त्याच्यानंतरच्या इलेमेंट मध्ये जो जादाचे इलेक्ट्रॉन आहे अणुक्रमांक जसा वाढतोय तसा जो डिफरन्शिएटिंग इलेक्ट्रॉन आहेत दे एंटर्स इन 4f सबशेल बट डू नॉट एंटर इन द 5d. सो ऍज द atomic number increases successively by 1 unit from lanthanum to lutetium, the 14 electrons are filled progressively from cerium to the lutetium. Elements lanthanum, gadolinium and lutetium possess a single electron in 5d subshell. In case of other element 5d orbital is empty. बाकीच्यांच्या बाबतीमध्ये 5d ऑर्बिटल हे एम्प्टी असेल. लॅन्थनम, गॅडोलिनियम आणि लुटेशियम यांच्या बाबतीमध्ये डी ऑर्बिटल मध्ये एक इलेक्ट्रॉन तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. इन एक्सपेक्टेड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन फिलिंग अप 4f ऑर्बिटल इज रेग्युलर. दोन प्रकारचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन दिलं जातं. एक एक्सपेक्टेड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आणि दुसरं ऑब्झर्व्ड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. जे एक्सपेक्टेड आहे त्याच्यामध्ये 4f ऑर्बिटल हे 1 to 14 रेग्युलरली फिलअप करत जायचं आहे. मात्र ऑब्झर्व्ड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन मध्ये रूल ऑफ एक्स्ट्रा स्टॅबिलिटी मेंटेन करण्यासाठी that is configuration filling of 4f orbital is not regular one. Last one is that F0, F7 and F14 electronic configuration achieve extra stability due to empty, half filled and completely filled.
So f orbital of the lanthanum 4f0 gadolinium is 4f7 and lutetium is 4f14, and because of that these, in case of these element, d orbital having single electron. Next, order of the stability. स्टॅबिलिटीची ऑर्डर आपल्याला त्या ठिकाणी देता येईल. कम्प्लिटली फिल्ड f orbital 14, f14 is more stable to that of half filled, which is more stable to that of the empty. लक्षात किंवा empty or incompletely filled. तर कम्प्लिटली फिल्ड जास्त स्टेबल असणार आहे हाफ फिल्ड पेक्षा, आणि हाफ फिल्ड जास्त स्टेबल असणार आहे पार्शियली फिल्ड पेक्षा. या पद्धतीने स्टॅबिलिटीची ऑर्डर आपल्याला देता येईल. ऑक्सिडेशन स्टेट ऑफ दिस एलिमेंट. ऑक्सिडेशन स्टेट डिपेंड्स अपॉन द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन 6s and outermost shell 5d. The common oxidation state of all these lanthanides is +3 by losing 1 electron from 5d and 2 electron from 6s subshell. The number of unpaired electron in n-1d, that is 5d orbital, is not changing. Hence lanthanide do not show variable oxidation state. सगळ्यात महत्त्वाचं आहे, लॅन्थानाइड हे व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट दाखवत नाहीत, कारण डी ऑर्बिटल मधली जी इलेक्ट्रॉनची संख्या आहे इट रिमेन अनचेंज. सम लॅन्थानाइड शोध +2 and +4 ऑक्सिडेशन स्टेट. काही लॅन्थानाइड +2 आणि +4 ऑक्सिडेशन स्टेट दाखवत आहेत. दीज इरेग्युलरिटीज मेनली फ्रॉम एक्स्ट्रा स्टॅबिलिटी ऑफ एम्प्टी, हाफ फिल्ड अँड कम्प्लिटली फिल्ड एफ सबशेल. मग याच्यामध्ये आपल्याला दिसतंय की निओबियम, सॅमेरियम, युरोपियम, थुलियम आणि इट्रिबियम हे +2 ऑक्सिडेशन स्टेट दाखवत आहेत. ऑल इलेमेंट फ्रॉम लॅन्थनम टू लुटेशियम +3 ऑक्सिडेशन स्टेट दाखवत आहेत. सेरियम, प्रॅसिओडायमियम, निओडायमियम, अगेन टर्बियम अँड डिस्प्रोसियम, दीज 5 एलिमेंट शोज +4 ऑक्सिडेशन स्टेट. लक्षात ठेवा, कॉमन ऑक्सिडेशन स्टेट आहे ती +3 आणि अनकॉमन ऑक्सिडेशन स्टेट आहे ती +2 आणि +4. या पद्धतीनं पैकी आपल्याला या तिन्ही ऑक्सिडेशन स्टेट बद्दल आपल्याला या सांगता येईल. Cerium and terbium exhibit +4 as a stable oxidation state. Cerium atomic number 58 configuration is that configuration in +4 oxidation state is 4f0, 5d0, 6s0. So it acquire empty orbital. So according to rule of accessibility, it is more stable one. Terbium having atomic number 65, electronic configuration in 4 +4 oxidation state, that is 4f7, 5d0, 6s0. So 4f orbital is half filled, and because of that this oxidation state is more stable. Europium and terbium show the +2 as a stable oxidation state. Again gadolinium, lanthanum, gadolinium and lutetium only show the +3 oxidation state. तर या पद्धतीने आपल्याला या ऑक्सिडेशन स्टेट एक्सप्लेन करता येतील, आणि त्यांचं जे काही मिळणारं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे ते जर स्टेबल मिळत असेल तर ती ऑक्सिडेशन स्टेट स्टेबल असणार आहे. सेरियम अँड टर्बियम शोज +4 ॲज अ स्टेबल ऑक्सिडेशन स्टेट. युरोपियम अँड टर्बियम शोज +2 ऑक्सिडेशन स्टेट ॲज अ स्टेबल, अँड लॅन्थनम, गॅडोलियम आणि लिथियम शोज +3 ॲज अ स्टेबल ऑक्सिडेशन स्टेट. लक्षात घ्या, सगळे इलेमेंट लॅन्थनम टू लुटेशियम सगळे इलेमेंट +3 ऑक्सिडेशन स्टेट दाखवणार आहे. मात्र लॅन्थनम, गॅडोलियम आणि लुटेशियम हे +3 ही स्टेबल ऑक्सिडेशन स्टेट त्या ठिकाणी दाखवली जाईल बिकॉज ऑफ हाफ फिल्ड अँड कम्प्लिटली फिल्ड एफ ऑर्बिटल. Chemical reactivity of the lanthanide. So first one is that reactivity toward the carbon, that is carbide formation tendency. When lanthanides are heated around 2500 degrees centigrade with carbon, they form carbide having formula. त्यांचा जनरल फॉर्म्युला आपण Ln3C किंवा Lnc2 किंवा Ln2C3 यापैकी कुठलेही फॉर्म्युलेने आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. सो लॅन्थानाइड ऑन हिटिंग विथ कार्बन at 2500 degrees centigrade, it produces lanthanide carbide. Similar to that of carbide, they have tendency to form hydride. The metals combines with hydrogen when gently heated in hydrogen gas. So lanthanides on heating with hydrogen, they form lanthanide hydride. They can be represented by LnH3. Next is that oxide. When burnt in oxygen, they form oxide. ऑक्साईडचं रिप्रेझेंटेशन Ln2O3 या पद्धतीने आपल्याला जनरली देता येईल. ऑक्साईड रिएक्ट विथ वॉटर टू फॉर्म सोल्युबल हायड्रोक्साईड विथ
CO2 दे फॉर्म कार्बोनेट. हे लॅन्थानाइड ऑक्साईड आहेत, वॉटरमध्ये जर आपण डिझॉल्व्ह केले तर लॅन्थानाइड हायड्रॉक्साईड त्या ठिकाणी तयार होतील आणि CO2 बरोबर ते ट्रीट केले तर लॅन्थानाइड कार्बोनेट त्या ठिकाणी तयार होतील. ऑन रिएक्शन विथ नायट्रोजन दे फॉर्म नायट्राइड LNN, that is the common representation for this lanthanide nitrides. Next one is that reaction with water. So lanthanides on reaction with water they produces lanthanide hydroxide with liberation of dihydrogen. Reaction with sulfur they form lanthanide sulfide. Lanthanide sulfide Ln2S3, that is the representation for their sulfide. Lanthanide contraction, that is the most important term, the steady decrease in atomic and ionic radii with increase in atomic number from lanthanum to lutetium, that is referred as lanthanide contraction. Cause of lanthanide contraction is that first is that nuclear charge and second one that shielding effect. आपण सेरियम टू लुटेशियम जाल तसं अणुक्रमांक वाढतोय आणि जसं अणुक्रमांक वाढतोय तसं लक्षात घ्या काय होतंय तर जो काही ऍज atomic number get increases, nuclear charge get increases, but along with increase in nuclear charge, these differentiating electrons are added to 4f orbital. 4f orbital मध्ये इलेक्ट्रॉन ऍड केले जात आहेत, शिल्डिंग इफेक्ट वाढतोय, बट शिल्डिंग टेंडन्सी ऑफ f orbital is very less. आपण पाठीमागे ऑर्डर शिकले, शिल्डिंग इज ग्रेटर इन s which is greater to that of p, with p having greater to that of d and d having greater to that of f. f orbital मध्ये अतिशय लेस शिल्डिंग असल्यामुळे सेरियम टू लुटेशियम atomic number increases, additional electron enters in 4f orbital, as a result a nuclear charge increases which result in contraction of atomic and ionic radii, and that is referred as this lanthanide contraction. त्याला lanthanide contraction म्हणतोय आणि शिल्डिंग इफेक्ट 4f ऑर्बिटल मध्ये लेस असल्यामुळे that is size of the atom decreases. Effect of lanthanide contraction. Lanthanide contraction चे दोन इफेक्ट आपल्याला सांगता येईल, बेसिक कॅरेक्टर आणि पोस्ट लॅन्थानाइड ट्विन केमिकल ट्विन्स. तर बेसिक कॅरेक्टर, सो बिकॉज ऑफ डिक्रीज इन ॲटॉमिक साइज द बेसिक कॅरेक्टर ऑफ देअर हायड्रॉक्साईड, बेसिक कॅरेक्टर जे हायड्रॉक्साईड ते कमी कमी होत जाणार आहे. सो लॅन्थानम हायड्रॉक्साईड इज मोर बेसिक और मोस्ट बेसिक टू दॅट ऑफ द लुथिनियम हायड्रॉक्साईड. So lanthanum hydroxide to lutetium hydroxide, what happen? Their basicity get decreases with decrease in their atomic size. Atomic size कमी होत जाते आणि जसजशी atomic size कमी होत जाईल तसं बेसिक कॅरेक्टर कमी होणार आहे आणि ऍसिडिक कॅरेक्टर वाढलं जाणार आहे. देन आयोनिक रेडी ऑफ द पोस्ट लॅन्थानाइड. याच्यामध्ये आपण बघितलं द इलेमेंट विच फॉलो द लॅन्थानाइड इन थर्ड ट्रान्झिशन सिरीज आर नोन एज पोस्ट लॅन्थानाइड. त्यांना आपण पोस्ट लॅन्थानाइड असं म्हणतोय, लॅन्थानमना फॉलो करणारी इलेमेंट. लक्षात आलंय, दीज आर 5D सिरीज. हे 5D सिरीज मधले इलेमेंट असणार आहे. ड्यू टू लॅन्थानाइड कॉन्ट्रॅक्शन द इलेमेंट्स ऑफ 4D सिरीज अँड 5D सिरीज, म्हणजे आपल्याला मला सांगता येईल 4D सिरीज मधले कोण तर हाफनियम टू मर्क्युरी, हाफनियम पासून मर्क्युरी मध्ये, आणि 5D सिरीज मधले कोण तर 104 अनुक्रमांकाचे इलेमेंट रुदरफोर्डियम टू अनबी ते इलेमेंट. ऑब्झर्वेशन ड्यू टू लॅन्थानाइड कॉन्ट्रॅक्शन द एलिमेंट्स ऑफ 4D and 5D resembles with each other in the 3D and 4D series. The ionic radii of 5D series element are similar to that of the 4D series and hence their chemical properties are similar. अशा इलेमेंटना आपण केमिकल ट्विन्स म्हणले. मग काही केमिकल ट्विन चौथ्या कॉलम मधले झिर्कोनियम आणि हाफनियम, पाचव्या कॉलम मधला निओबियम आणि टॅन्टनम, सहाव्या कॉलम मध्ये मॉलिब्डेनम आणि टंगस्टन, आणि सातव्या कॉलम मध्ये टेक्निशियम आणि रेनियम. सो दीज आर द केमिकल ट्विन. तुम्हाला बऱ्याच वेळा प्रश्न विचारला गेलेला आहे, विच ऑफ द फॉलोइंग स्क्रीन दिसते का? तर पुढचा मुद्दा आहे ट्रान्सयुरेनिक एलिमेंट. ट्रान्सयुरेनिक एलिमेंट दे आर नथिंग बट द एलिमेंट्स विच आर आफ्टर युरेनियम
अँड दे आर रेफर्ड ॲज ट्रान्स युरेनिक एलिमेंट. जे काही युरेनियम नंतर येणारे जे इलेमेंट आहेत, आपल्याला माहिती आहे युरेनियम जे काही असेल तो युरेनियम नंतर येणारे एलिमेंट NP, PU, AM, CM, BK, CF, ES, FM, MD, NO या पद्धतीने हे जे इलेमेंट आहेत तर यांना आपण ट्रान्स युरेनिक एलिमेंट म्हटलं जातं. दीज आर सिंथेटिकली प्रिपेअर्ड इन द लॅबोरेटरी. हे सिंथेटिकली लॅबोरेटरीमध्ये तयार केले जात आहेत. अँड दीज आर एलिमेंट्स which are also referred as man-made element and they are radioactive in nature. Position in periodic table, हे जे काही एलिमेंट्स आहेत त्यांची पोझिशन ऍक्टिनाइड सिरीजची 3rd B म्हणजे 3rd कॉलम आणि 7th पिरियड असेल. ऑक्सिडेशन स्टेट ऑफ द ऍक्टिनॉइड एक्झिबिट लार्जर रेंज ऑफ ऑक्सिडेशन स्टेट. दिस इज ड्यू टू फॅक्ट that 5F, 6D and 7S level are comparable energy. So this is all about the variable oxidation state shown by these actinoid series. मग त्याच्यामध्ये प्लुटोनियम आणि नेपच्युनियम हे मॅक्सिमम +7 ऑक्सिडेशन स्टेट तुम्हाला दाखवत असताना दिसून येतील. सो नेपच्युनियम अँड प्लुटोनियम शोध मॅक्सिमम +7 ऑक्सिडेशन स्टेट आणि यांची मिनिमम ऑक्सिडेशन स्टेट +3 आहे. या ऍक्टिनॉइडच्या बाबतीमध्ये सुद्धा कॉमन ऑक्सिडेशन स्टेट, मोस्ट कॉमन ऑक्सिडेशन स्टेट इज द +3. नेक्स्ट वन इज दॅट comparison between lanthanide and actinoid. तर एक्सेप्ट प्रोमेथियम ऑल एलिमेंट ऑकर इन द नेचर. लॅन्थानाइडच्या बाबतीमध्ये प्रोमेथियम हा निसर्गामध्ये आढळत नाही. हा रेडिओ एलिमेंट आहे. इट इज सिंथेटिकली प्रिपेअर्ड. हा सिंथेटिकली तयार केला जातो. एक्सेप्ट प्रोमेथियम ऑल एलिमेंट ऑकर इन नेचर. ऍक्टिनॉइडच्या बाबतीमध्ये ओनली थोरियम अँड युरेनियम ऑकर naturally while other elements are synthetically prepared. Promethium is radioactive while in case of actinoid all transuranic elements are radioactive. The last electron series in 4f orbital, जो काही शेवटचा इलेक्ट्रॉन आहे तो 4f ऑर्बिटल मध्ये प्रवेश करतोय. ऍक्टिनॉइडच्या बाबतीमध्ये लास्ट इलेक्ट्रॉन 5f ऑर्बिटल मध्ये प्रवेश करतोय. ऑक्सिडेशन स्टेट बद्दल सांगायचं झालं तर दोघांच्या बाबतीमध्ये +3 ही कॉमन ऑक्सिडेशन स्टेट दाखवले जात आहेत. मात्र लॅन्थानाइड मध्ये काही बाकीचे ऑक्सिडेशन स्टेट +2 आणि +4 दाखवले जात आहेत. ऍक्टिनॉइडच्या बाबतीमध्ये हायर ऑक्सिडेशन स्टेट +2 to +7 या पद्धतीने व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट दाखवल्या जातील. मोस्ट ऑफ द लॅन्थानाइड्स आर फायनली फेंटली कलर्ड ऑर कलरलेस. जे काही लॅन्थानाइड आहेत त्यांचा कलर जो आहे फेंट कलर आहे किंवा कलरलेस आहेत. मोस्ट ऑफ द ऍक्टिनॉइड आर डीपली कलर्ड. डीप कलरेशन तुम्हाला ऍक्टिनॉइडच्या बाबतीमध्ये दिसून येईल. लॅन्थोनाइडच्या बाबतीमध्ये फेंट कलरेशन तुम्हाला दिसून येणार आहे ऑफ देअर कंपाऊंड ऑर देअर कॉम्प्लेक्सेस. द कंपाऊंड्स ऑफ द लॅन्थोनाइड आर लेस बेसिक व्हाईल कंपाऊंड्स ऑफ द ऍक्टिनॉइड आर मोर बेसिक. तर या पद्धतीनं कंपॅरिझन बिटवीन लॅन्थोनाइड अँड ऍक्टिनॉइड अँड दिस इज ऑल अबाउट द D and F block element. Okay, thank you very much. Have a nice day. Good day.